नमस्ते सर्वांना. नमस्ते. नमस्ते. चला आता आपण कुठे चाललो? आज मी साडी नेसली बघितली. वा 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 क्या बात आहे. सबस्क्रायबरने दिलेली गिफ्ट होती ना आपल्याला. गिफ्ट आलेली बघ किती मस्त ना. आणि आता आम्ही 4 जण चाललो आहे हँगिंग गार्डनला फिरायला चाललोय. जो एवढ्या वर्षापासून तिकडे जो बूट हरवला होता तो तिकडे सापडलेला आहे आम्हाला. कसला कसला बूट म्हणतात त्याला? म्हातारीचा बूट. म्हणजे ज्यांना पूर्वीच्यांना माहिती आहे त्या म्हातारीचं बूट म्हणतात. अजून हँगिंग गार्डन पण म्हणतात त्याला ना. अजून खूप काय नाव आहे ते सर्व आपल्याला बघायला जायचं आहे. आता बघूया तो बूट जुना आहे का नवीन आहे का त्याला पेंट मारलेला असं मला ऐकण्यात आलंय. आपण तिकडे मॅचिंग असला तर मी घेऊन पण येईल. हा पण 12 वर्षात का 8 वर्षाच्या मुलांना फक्त एंट्री असते आपल्याला नसते. चला चला गाडी बुक झालेली आहे पटकन चला. येस भाई पण आहे ना भाई. चला हात धुवून चला पटकन गाडी आली आपली. चला इथे एका गाडीने कॅन्सल केलं आहे म्हणून दुसरी गाडी बुक झालेली आहे. 4:54 आपल्याला बरोबर भाई 1 तास लागणार ना. आणि इथे बघा ही काहीतरी आठवण मम्मी तुम्हाला सांगेल. काय मम्मी हे सांग. हे मला पप्पानी घेतलेलं ना. येस आता मम्मी जे घालते ते मम्मीचंच आहे आणि मी जे घातलं आहे ते पप्पाचं आहे. तर पप्पा आणि मम्मीनी एकत्र हे रेबॅनचे ओरिजिनल त्यावेळीचे ग्लासेस हां तर पप्पाचं मी घालायला लागलो आहे आणि मम्मीचं मम्मीकडे आहे. ते का मम्मी पण घालेल काजल पण घालू शकते ना. हे किती छान वाटतंय. चला आता आपली गाडी बुक झाली आहे आणि तुम्हाला अमाऊंट पण सांगतो म्हणजे तुम्हाला बजेट पण कॅल्क्युलेट करता येईल. विक्रोली टू आपलं हँगिंग गार्डन मी उबेरमध्ये टाकलं आणि मला 480 रुपीज दाखवलेले आहेत. आता तिकडे जाऊन किती होतात ते पण मी तुम्हाला सांगतो. चला गाडी आली उठा. घालत नाही तू? पहिला सुरुवातीला खाऊन घेतो आम्ही. हे घाल. येस नाही मम्मीचा चष्मा हा आहे. क्या बात है वाह. ब्लॅक ब्युटी ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन कसं वाटतंय. चला भाई जाऊया. चला आम्ही याच्यात बघा पाण्याची घेतली भाईने घेतली पाण्याची बॉटल आणि छत्र्या घेतल्यात. पाण्याची बाटल्या घ्यायच्या तुम्ही एक घे. चला पटकन ग्राउंड फ्लोर दाबा. इथे गार लिफ्ट जरा गार आहे ना आज. हां आणि इथे स्टोरी आपण सर्वांनाच विचारूया. भाई तुम्ही कधी गेलेला तसं हँगिंग गार्डनला लास्ट? मी 3रीला असताना गेलो. बापरे 3रीला असताना. मी पैदा पण नाही झाले. मग शाळेतच नाही गेलो. आणि तू कधी गेली होती काजल? मी पण स्कूल टाइमला गेलेली पण खूप छोटी होती. मला तर फर्स्ट सेकंडलाच असेल. मी ते ना म्हातारीचं बूट बघून खूप घाबरलेली रडायला लागलेली आणि मी हरवली पण होते तिकडे. ते घाल तुझा घाल चष्मा छान वाटतं तुझ्यावरती. आणि मी तर कधीच नाही गेलोय तिकडे. मम्मी तू गेली कधी? नाही गेली. आपण पहिल्यांदा जाऊया ना. बघूया तिकडे आज कसं वाटतंय काय आहे ते. काला चष्मा आला काय ग्राउंड फ्लोर नको म्हणून काढते. भाई बंद कराल दरवाजा. चष्मा नाही घातला का? घाल ते बघ. डार्क वाटेल एकदम रिलॅक्स वाटेल. डोकं दुखत नाही ना मी उन्हाने त्याच्यात. ऊन नाही लागत. जाते का राणीच्या बागेत? जाते. गेलो होतो ना आपण एकदा. किती वाजले आता? 6:10 बरोबर 1 तास 15 मिनिटं लागले आपल्याला. आम्ही आय गेस समोरचाच गार्डन आहे वाटतं. पोचलो बरोबर. आलं ना. चला उतरा. कसं दिसतोय मी आज? हँडसम हंक. मम्मीला आल्या आल्या हरण दिसलेली आहे. चला वरती चला ते बघ. चष्मा घाल ना. चला
मस्त वाटलं पण एकदम छान वाटलं इकडे गार एकदम थंड थंड ना. थंड थंड गार वातावरण मस्त आहे. एक ही प्लेट दो, एक ही प्लेट. हाँ दीदी. सुका काय ओला? सुका भेल. हे भेल मधली ही पुरी खाल्ली की मग तुम्ही काय खाणार? नाही पुरीनी खायचं असतो. आपल्याला काय इन्फॉर्मेशन मिळाली? आपल्या लेफ्ट साइड ला कोणता गार्डन है? ये लेफ्ट में कौन सा गार्डन है? ये हैंगिंग गार्डन है. ये हैंगिंग गार्डन. और ये सामने कमलेला पार्क. और बूट इधर है. हाँ. हाँ. आपण गेलो होतो हँगिंग गार्डनला. कुठे बूट दिसला की नाही? दिसला. एवढा बूट बघायला आलो. एवढा मोठा आहे. बूटला पॉलिश केली वाटतं मी आता लवकर. हो आधी असा नव्हता. नाही ना. हवं इकडे. आपण बूटच्या पाठच्या साईडला आलो की पण पूर्ण असं बॉर्डर बंद केली आहे बघ. आतमध्ये नाही जाऊ शकत. फोटो घेऊ ना आपण. चला या. पण ही पण मुंबईची अशी ठिकाण आहे जे खूप फेमस ठिकाण आहे है ना. तसं मग जाऊया ना. असं संध्याकाळच्या वेळी यायचं बघा. आता किती वाजले? 6:22. आता किती मस्त वातावरण वाटतंय ना. आणि गार एकदम. आम्ही इकडून तिकडून रॉंग ठिकाणी जातोय. खा गाजल, खाऊन टाक आता. आम्ही त्या गार्डनला गेलो तर ह्या गार्डनला आलो आणि उलटा जात होतो. आपल्याला एंट्री इकडून आहे. एवढे लांबून बूट बघायला आले बघा कसं दिसतंय. त्याला आता एवढा अगोदर आता कलर केला वाटतं. त्याला पॉलिश मारले. एवढा अगोदर जरा खराब होता. आता बरोबर दिसतं. ये समोरून बघूया. जावा समोरून बघा जावा. एवढे मुंबईचं आकर्षण आहे. समोरून कसं दिसतंय? एकच बूट आहे पण दुसरा बूट हरवला. पण तो प्रश्न काय मम्मी? आणि तुम्हा सर्वांना पण प्रश्न. इकडे प्रश्न काय विचार मम्मी? अरे कोणत्या पायाचा बूट आहे तो? हा लेफ्ट की राईट? हा लेफ्ट की राईट. काय का वाचायला एकच पाय आहे. आजीबाईला एकच पाय म्हणून तो एकच बूट आहे. ती एक बूट इथे ना विसरून गेली असेल. हां तेव्हा तो एकच बूट इथे काढलेला आहे. हां असे सर्व फोटो काढतो. तुम्ही पण या इकडे जरा उभे राहा. असे मी फोटो काढतो तुमचे. या भैया. आता इथे काय आहे काय माहिती. पण वातावरण छान आहे इकडे ना. असं थंड आहे कारण आपण टायमिंगवर त्या आलो ना. हो संध्याकाळच्या टाइमला. गार उरत कारपेक्षा तरी इकडे छान वाटतंय जरा. दुपारी एकदम गार थंड थंड. दुपारी तर येऊ सांगा आणखी खूप ऊन असेल. संध्याकाळचं 6 पासूनच या. आणि आम्ही पहिल्यांदा आलो. मस्त वाटतं एकदम मस्त. पैसे वसूल झाले आल्यावर इकडे. पैसे वसूल झाले ना. शांत हे आपल्या वाटलं, एकदम घरात थंड आपल्या वातावरण. घरात ना इकडनं जवळ असतात. रोज- आठवड्यातून एकदा मग तरी रोज आलो असतो. बुट साफ करायला रोज आलो असतो रोज आम्ही. आलो असतो खरं. खाली जायला आपण नाही जाऊ शकत. तुला जायचं रे गिरगाव चौपाटीला? जायचं ना. हा मग तेच आहे. आता याच्यानंतर गिरगाव चौपाटी बस एवढंच बघायचं आहे. एवढंच बघायचं आहे. बाकी काय नाही. हा, तिथे फोटो काढूया ते ना. पाणी आहे ना पप्प्या. तिकडे क्लॉक आहे बघ माझा एक क्लॉक. प्रश्न आहे. ते पाणी आहे ना एवढं शांत का? वॉल्केश्वर गंगा आता आपण नाही गेलोय ना. आता आपण उड्या मारले की ते येणार ते. हो काय हा, शांत पाणी वाटतं एकदम. असं वाटत ते पाणी येते ना. हो. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की माहिती नाही. मला तर इथे फोटो सेशनच सुचते नुसतं. आपले कपडे पण मस्त वाटतं ना ब्लॅक अँड व्हाईट. होय. आज ओमकारनी पण न्यू टॉप घातला आणि मी पण न्यू टॉप घातला. मी टी शर्ट घातलं आहे. हा म्हणजे तेच टी शर्ट. मम्मीने पण न्यूज. भाई तुमचा हा पण न्यू आहे ना तुमचा पण शर्ट? होय माझं तर नवीनच आहे. हा काय? मी आजच घडी मोडली आहे. अरे वा. आणि आज आम्ही ना सोमवारी आलोय म्हणून आम्हाला गर्दी कमी आहे. हे सॅटर्डे संडेला येणार तर मग गर्दी आहे इकडे. खूप गर्दी असणार. आणि पैसे नाही तर आतमध्ये यायचे गार्डन मध्ये फ्री आहे. फ्री आहे. जा तू बस पटकन जा. काढला बरोबर काढला.
येस, स्माइल करा. हे बाई काय करते बघ. काय करते? मोजते. ते सरकवायला आहे, आपणच सरकवतो, बाकी कोण सरकवत नसतील इकडे. एवढा कोणाला टाईप नाही सरकवायचा इकडे, पण या तुम्ही येऊन सरकवा इकडे. हे सर्व मस्त आहे बघण्यासारखं एकदम. गार्डन एकदम मेंटेन्ड आहे, वेल मेंटेन्ड आहे, वातावरण वेल मेंटेन्ड आहे एकदमच. टेन्शन मध्ये असाल ना तर फ्री टेन्शन वाली ते आल्यावर. हां, आजारी असेल तर इकडे या. आजारी असेल तर असं, आणि खूप टेन्शन असेल तरी या इथे, हा काय? छान वाटेल. काजल आमची इकडे गाईड आहे, वेगवेगळे स्पॉट्स दाखवते फोटो काढायचे. हां, हे छान वाटतंय ना असं, असं काढायचा फोटो. घड्याळावर टाइम पण बरोबर आहे. बरोबर आहे ना? हो, किती मोठा गाड्याला आहे. ते बघ, ते लांबून छोटा वाटतोय, जवळ गेल्यावर जरा मोठा वाटेल ते. आणि गार्डन परत सांगतो वेल मेंटेन्ड आहे, एकदम मस्त आहे. या पुढे असे व्हिडिओ पाहिले आम्ही भरपूर, आपले सबस्क्रायबर भेटले. हाय, पण केलेले आहे. अरे वा, सेम टायमिंगवर फिरायला आलो आम्ही. ते आतमध्ये आवाज घुमतो जरा ते, है ना, म्हणून इको पॉईंट आहे जरा. त्याच्यावर बस कावळा बसला तिकडे, बस जा तिकडे. आपण आता कुठे आलो आहे? जंगल बुक. हे बघूया मी भैया बघायला. रानातली फुलं. द जंगल बुक. आणि इथे आम्ही सुद्धा फिरतोय आणि आम्ही तुम्हाला पण फिरवतोय. तुम्ही पण एन्जॉय करा सर्व मस्त एकदम. आणि तिकडे ते होतं ना, ते इको पॉईंट आहे आतमध्ये ना, ओरडलीस ना की आवाज घुमतो जरा. वा वा वा. अरे ह्याच्यातलं तुझा लहानपणीचा फेवरेट काय होता? हा बालू होता, बालू. हे सर्वीकडे आहे बघ, गोल आहे तसं. चल, तुला कोणत्या प्राणीबरोबर फोटो काढायचा? मग मी तुला कोणत्या प्राणीबरोबर काढायचं ते उभी राहा. द्या पाय माझ्याकडे ते. तुम्हाला कोणाबरोबर काढायचं ते फोटो काढा, उभी राहा. ते काय दिसत नाही. या गार्डनमध्ये असं प्रत्येक ठिकाणी ना असं बोरिंग नाही, काय काय वेगवेगळं केल्यामुळे जरा इंटरेस्टिंग वाटतंय. नाही तर आम्ही बूट बघून पडणार होतो इकडून, खरं सांगतोय. पण काय काय वेगळं दिसतंय म्हणून आम्ही करतो. तिकडे पण ते व्हाईट वाला छान वाटतंय, आणि तिकडे शंख आहे बघ. तिकडे काढूया ना फोटो. चला हाईट मध्ये. चला. अजून पण या, अजून नवीन काहीतरी या पार्क मध्ये दिसलं. पाणी आहे. हो, काय करायचं तुला? मोबाईल मधनं साठी. या गेट वरून आलीस ना? शंख दिसतोय का? शंख दिसतोय. केवढा आहे? एवढूसच आहे, एवढूसच आहे तो. हे बघ, एवढा एवढूसच आहे. एवढूसा नाही तो, केवढा आहे तो? माझ्या एवढा उंच आहे. ती बघ गेली काजल. एवढा शंख कोणत्या मोठ्या माणसाने काढला आणि वाजवला तर एवढा आवाज आहे. पूर्ण
वालकेश्वर पर आवाज येईल सरी माझे मडके भरी का गाणं लिहिलंय. ये ग सरी माझे मडके भरी सर गेले काय गेले वाहून. क्या सर बात आले धावून मडके गेले वाहून. क्या बात आहे. आता शंख बघून झालं. आता नेक्स्ट इंटरेस्टिंग आम्हाला काय वाटलं ते ही एंट्री. आपण मम्मी आपल्या होमस्टे मध्ये फुलं तोडायची नाही हिला व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड करा. हिला पकडा जरा. नाही फुलं तोडायची नाही. हे बघा इकडे एंट्री. हे आपण आपल्या मम्मी होमस्टे मध्ये करूया असं. याला हात नाही लावायचा. ह्याला खुजली येते हात लावल्यावर. त्याला काय याला हात नाही मध्ये तोडून काजलच्या अंगातच टाकतो. खाज खुजली. आणि समोर वाटतं ते लहान मुलांचं खेळायचं आहे. कसं वाटतं इकडे राजा महाराजांसारखी एंट्री वाटते ना. खेळण्यासाठी आहे ते सर्व. काय सरगुंडी वगैरे खेळण्यासाठी आहे मुलांचं. बघा आता किती वाजले 6:53. आणि ह्या गार्डनमध्ये आलात ना की इकडून गिरगाव चौपाटीला पण जाऊ शकता. 17 मिनटं वॉकिंगवर आहे. चल जाऊया तिकडे राईट साईडला. चिकटणार नाही. हे बघा आमची फोटोशूट सेशन चालू आहे इकडे. आता काजल चौपाटीला नाही जायचं वाटतं तुला. काळोख होणार काजल. चल 5-10 रुपये तिकीट असेल. 50 रुपये दे. मी अशा बसमधून पहिल्यांदा चालले. आता आम्ही गिरगाव चौपाटीमध्ये आलोय. किती वाजले आता 7:30. गिरगाव चौपाटीला आलो आम्ही. आता पाण्यात कोण कोण आंघोळीला जात आहे. पाण्यात जाते आंघोळीला. काय आता खायला जाऊया. आता खायला जाऊ. ते बघा तिकडेच दर्शन होतंय. खाऊचं सर्व दिसतं तर लाईटी. लाईन मध्ये स्टॉल्स आहे. चला सबसे रनिंग आइटम कौन सा है? यहाँ तो सबसे यही चलता आलू टिक्की चाट है, भेलपुरी है। भेलपुरी नहीं, ये क्या है? दही दही शिवपुरी है, दही बड़ा। अरे वाह, ये कितने का है? 70 का। 70 रुपये का. खाऊन बघा, टेस्ट करून बघा. तुम्ही खावा, एक एक सर्वांनी खावा. अच्छा दही, अरे दही पुरी आहे ती. दही पकोडी पुरी असं काहीतरी बोलला तो. तेच आहे पण नावं काहीतरी वेगळे दिले त्यांनी. सांडला मम्मीने, उलटा खाल्लं. खा गाजर. आहे का? बरोबर आहे. तर बघ कितीला बघ, 2 पाव एक्स्ट्रा घेतलं की 144. 120ची पावभाजी. झालं आता आमचं फिरून. चला बसा आता गाडीत. चला झालं फिरून, मस्त पैकी मज्जा आली. खूप दिवसांनी मस्त दिसते, मस्त वाटतं, एकदम छान. मुंबई म्हणजे सर्वीकडे लाईट लाईट लाईट. आता किती वाजले? 8-9 वाजणार आपल्याला. ड्रॉप 9चा ड्रॉप आहे आपल्याकडे, 1 तास बरोबर. लाइटिंग बघ. हे बघा, हे बघ इकडे बघा किती मस्त वाटते बघ. छान वाटतं ना रात्रीचं बघायला. छान वाटतं ना ते. तू बघितलं नव्हतं कधी हे? कुणी? तू? मी नाही बघितलेला. बीएमसीचा आहे. काजल आपण आलेलो ना. फायनली आम्ही फ्लॅटमध्ये पोहोचलेलो आहे. पोहोचलेलो अजून पोचायचं आहे. आणि काजल जमली, गाडीमध्ये झोपली होती काजल. आणि आजचाही ब्लॉग आम्ही इकडे आता संपवतो आहे. पण मज्जा आली. मजा आली. मज्जा आली. आवडलं पाहिजे मला. पण एकदम माझी एकदम व्यवस्थित परफेक्ट. सबस्क्रायबरने दिलेली साडी आहे ना, एकदम हलकी फुलकी मस्त वाटली पण नाही साडी नेसलेली. छान वाटलं. बाय बाय. आपटले बाई, आपटले. दोनदा आपटली बाई आज. काय? दोनदा आपटली. नाही, पिशवी लागली. पिशवी लागली.
हे बघाशिवाय डोकाच बस मध्ये डोक्यावर नाही एवढं खाली ते टीव्ही लागली हा.